आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. कार्यकर्त्यांच्या पराकष्टामुळेच माझा विजय, मांगुरातील कार्यकर्त्यांच्या भेटीप्रसंगी आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केल्या प्रतिक्रिया. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार शशिकला जोल्ले यांनी विक्रमी मताधिक्याने निवडून आल्यानंतर त्यांनी मांगुरातील कार्यकर्त्यांच्या मतदारांच्या भेटी घेतल्या. यावेळी बोलताना आमदार शशिकला जोल्ले वहिनी म्हणाल्या की नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये विरोधी बाजूला अनेक दिग्गज नेते मंडळी होते, पण दुसऱ्या बाजूला फक्त कार्यकर्त्यांची बाजू व मतदार माझ्याकडे होते. त्यामुळे या कार्यकर्त्यांनीच माझ्या विजयासाठी जीवाचे रान केले, अहोरात्र कष्ट केले आणि त्यांच्या कष्टामुळेच, त्यांच्या प्रयत्नांमुळेच माझा मोठ्या मताधिक्याने विजय झाला, असे प्रतिपादन आमदार शशिकला जोल्ले यांनी मांगुरातील कार्यकर्त्यांच्या मतदारांच्या भेटीप्रसंगी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी बोलताना मांगूर भाजपाध्यक्षा मल्लाप्पा चौगले म्हणाले की आमदार शशिकला जोल्ले यांनी गेल्या 4.5 वर्षात 750 कोटी रुपयांची विकास कामे केली. या विकास कामांच्या जीवावरच जनतेने त्यांना पुन्हा एकदा कौल दिलाय. बेंगलोरला गेलं त्यावेळेला, काल रात्री मी परत आम्ही एक्सम्बेला आलो आणि आज सकाळपासून सगळीकडे कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी आज 9 गाव झालं. तुमचं 10वं गाव आहे, पुढे अजून 6 गाव आहे आणि उद्या दुपारी परत आम्ही बेंगलुरुला जायला पाहिजे, कारण परवा दिवशी आम्ही मीटिंग असल्यामुळे हे 1 आठवडाभर आम्हाला धावपळ धावपळ करायचा गरज आहे आणि नक्कीच ते आपण करायला पाहिजे. म्हणून मला आवरलं नाही की मी बेंगलुरुमध्ये होतो, मन सगळं इकडं होतं. म्हणून आज कितीही वेळ होऊ दे, 10 वाजू दे, 11 वाजू दे, 12 वाजू दे, प्रत्येक गावाला जाऊन भेटायचं, उद्या दुपारपर्यंत भेटायचं आणि उद्या दुपारच्या नंतर आपण बेंगलुरुला जायचं म्हणून विचार केला. चिकोडी जिल्हा भाजपा उपाध्यक्ष पवन पाटील म्हणाले की जोल्ले वहिनींनी केलेल्या विकास कामांमुळे त्यांना प्रचंड मताधिक्य मिळाले आहे. मागील निवडणुकीच्या वेळी पडलेल्या मताधिक्यापेक्षा यावेळी वाढ झाली असल्याचे त्यांनी सांगितले. तुमच्या बरोबर निवडणुकीनंतर प्रथमच हितगुज साधण्यासाठी इथं आलेले आहे. समोर एक प्रस्ताव मांडला होता, हितगुज साधण्यापेक्षा ज्या पद्धतीनं तुमच्या सर्व कार्याच्या योजनेच्या लाभाच्या गोष्टी मांगुरातूनच सुरुवात होतात आणि होत आलेल्या आहेत. मागच्या वर्षी देखील तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून आपण एक मोठी सभेचं आयोजन भरणाच्या पटांगणामध्ये केलं होतो आणि मागच्या वेळा वहिनींना आपण तलवार म्हणून भेट दिलेलो होतो. त्याच पद्धतीनं वहिनीने या इलेक्शन मध्ये इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्यावर मोठी जबाबदारी देऊन अण्णा वहिनींनी थोडस इलेक्शनच्या काळामध्ये इकडं दुर्लक्ष केलं होतं. लोकांच्या अपेक्षा ह्या मोठ्या आहेत, कारण वहिनी तर यावं, रॅली काढावी, वहिनी तर भाषण करावं. यावेळी पापा पाटील युवा नेते स्वप्नील माने, ग्रामपंचायत सदस्य अण्णासो कोगनोळे, सुनील तराळ, सुरेश सांगवडे, राकेश पाटील, तात्यासो पाटील, संगीता सांगवडे, निपाणीचे मायनॉरिटी उपाध्यक्ष प्रदीप चौगले, विनोद बोधले, राजू घोडके, शिवाजी बागे, भरत पाटील, विनय बोधले, बाबू मुल्ला, संजय पाटील, संदीप पाटील, बाबासो नेजे, राहुल प्रताप, आनंद आवटे, राजगोंडा पाटील, आबा जाधव, विठ्ठल बिळगे, शिवाजी धनवडे, राजू कुराडे, सतीश इंग्रोळे, अकबर चोरगस्ते, विशाल सुतार, विनोद बोधले, यास्मिन चोरगस्ते यांच्यासह शेकडो भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. ही निवडणूक इतकी प्रतिष्ठेची करून ठेवली की त्या 3 माजी आमदारांनी, खासदार यांनी इतकं त्यात सक्रिय होऊन त्यांच्यापुढे दुसरं काय मुद्दा नव्हता, प्रत्येक गावात त्यांचे कार्यकर्ते नुसता एक 4-5 समाजाला धरून त्या जाती बेताचंच राजकारण केलं, दुसरं त्यांच्या विकासाचा एकही मुद्दा नव्हता. परंतु आमचे सर्व कार्यकर्ते वहिनींनी केलेल्या या 5 वर्षात विकास कामाचाच आढावा घेऊन प्रत्येक घरोघरी प्रत्येक मतदाराला जाऊन सांगितलं आणि त्याच्यामुळं मला वाटतंय जी योजना आम्ही
ज्या ज्या गावात राबवली तिथं ती सक्सेस झाली, परंतु काही गावात लोक त्या जातीवादाला सुद्धा बळी पडलेला आहे. बहिणींना मी विनंती करतो की त्या त्या भागातल्या त्या त्या समाजातल्या लोकांना जाऊन आम्हाला सांगायचं आहे की आता तुम्ही बळी पडलात, परंतु इथून पुढं ह्या अशा जातीवादाला बळी पडू नका. बाकीच्या गावांनी कसं विकासाला साथ देऊन माझ्या पाठीशी खंबीर राहिलं आहे, असं तुम्ही सुद्धा राहावं असं वैनीनी इथून पुढे ज्या ज्या गावात आम्हाला लीड करपडले त्या त्या ठिकाणी जाऊन सांगावं. वैनी आम्ही एवढं सांगतो की आम्ही मांगूरमध्ये नेतृत्व जरी आम्ही करत असलो तरी हे विजयाचं जे लीड मिळाले. महानकारी न्यूज साठी मांगूरहून तानाजी बिरनाळे.